हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू गायरस एज्युकेशन. टॉप कन्सेप्टमध्ये मागील भागात आपण पोझिशन ऑफ ऑब्जेक्ट याबद्दल शिकलो, राईट. सो वी आर बेसिकली डिस्कसिंग मोशन पॅरामीटर्स. मोशन पॅरामीटर्स का लागतात? टू डिस्क्राईब द मोशन ऑफ ए ऑब्जेक्ट, राईट. कारण आपल्याला आता मोशन काय आहे हे थेरॉटिकली समजलेलं आहे. इट इज मुवमेंट विथ रिस्पेक्ट टू सराउंडिंग. आपल्याला ती मोशन अनालाइज करायची, तिच्याबद्दल मोजमाप करायचं आहे. आणि आपण ज्या मानवनिर्मित ज्या गोष्टी आहेत, मॅनमेड ज्या ऑब्जेक्ट्स आहेत, लाईक मशिनरी असेल, सायकल, मोटरसायकल, याच्यामध्ये मोशन प्रोड्यूस करायचे आहे. ठीक आहे. सो दॅट इज अवर एम, मीन्स इन फ्युचर. सो आता आपल्याला लर्निंग पॉईंट ऑफ व्ह्यूने वी हॅव टू अंडरस्टँड हाऊ टू डिस्क्राईब द मोशन, हाऊ टू अनालाइज द मोशन, हाऊ टू सॉल्व प्रॉब्लेम्स बेस्ड ऑन द मोशन, राईट. सो पहिला मोशन पॅरामीटर आपण बघितला होता पोझिशन ऑफ ऑब्जेक्ट, विच मीन्स the point in the space, in the selected space, in the selected coordinate system where the object physically exists at that time, right. ती डिस्क्राईब करण्यासाठी आपण एक्स वाय कॉर्डिनेटचा वापर केला, म्हणजे कार्टेशियन कॉर्डिनेट्स, पोलर कॉर्डिनेटचा वापर आपण करू शकतो, किंवा पोझिशन वेक्टरनी देखील आपण पोझिशन डिफाईन करू शकतो. मग मित्रांनो, डिस्प्लेसमेंट म्हणजे काय? तर मोशनमध्ये वेन द मोशन इज प्रोड्यूस इन द ऑब्जेक्ट, व्हॉट हॅपन्स? द ऑब्जेक्ट चेंजेस इट्स पोझिशन. So it moves from some initial position to some final position, right? मग the shortest distance between two positions or the difference between initial and final position is called as displacement. ही झाली डिस्प्लेसमेंटची डेफिनेशन. ही डिस्प्लेसमेंट एक फिजिकल क्वांटिटी आहे, जिचं युनिट आहे मीटर, आणि ही व्हेक्टर क्वांटिटी आहे, हिला दिशा असते, राईट. मग दिशा असल्यामुळे हिचा टोटल अल्जेब्रा बदलतो, आणि म्हणून हिला फिजिक्समध्ये फार महत्व प्राप्त होतं. सो मित्रांनो, या डिस्प्लेसमेंट बाबतीत महत्वाची गोष्ट, हे डिस्प्लेसमेंट पॉझिटिव्ह असू शकतं किंवा निगेटिव्ह असू शकतं. जर अप्लाय केलेल्या फोर्सच्या डायरेक्शननेच बॉडी मूव्ह होत असेल तर डिस्प्लेसमेंट कसं असेल? पॉझिटिव्ह. आणि जर अप्लाय केलेल्या फोर्सच्या विरुद्ध दिशेने बॉडी मूव्ह होत असेल तर डिस्प्लेसमेंट कसं असतं? निगेटिव्ह. फॉर एक्झाम्पल, तुम्ही जमिनीवरून एखादी वस्तू वर उचलताय तर ग्रॅव्हिटेशनल फोर्सच्या विरुद्ध तुम्ही जाताय, म्हणून त्या ठिकाणी डिस्प्लेसमेंट निगेटिव्ह घ्यावे लागेल. ठीक आहे. त्यानंतर हे डिस्प्लेसमेंट झिरो असू शकतं, कारण याची डेफिनेशन काय आहे की डिस्प्लेसमेंट इज नथिंग बट द डिफरन्स बिटवीन टू पोझिशन. आता सपोज ऑब्जेक्ट सर्क्युलर मोशन करतोय, तो एका पॉइंट पासून सुरू झाला आणि परत त्या पॉइंटला आला, तर आपल्याला जर ह्या दरम्यान मोशनचं डिस्प्लेसमेंट काढायचं आहे तर ए आणि बी पॉइंट ओव्हरलॅपिंग आहे, कोइन्सिडिंग आहे, याचा अर्थ तिथे डिफरन्स तयार होणार नाही. मग इन सच अ केस इट्स डिस्प्लेसमेंट इज झिरो, रादर झिरो वेक्टर, राईट. मग आता आपण मागच्या लेक्चरमध्ये बघितलं की वी कॅन डिस्क्राईब पोझिशन ऑफ ऑब्जेक्ट विथ द हेल्प ऑफ coordinates like x1 z1 y1 or x1 I plus y1 j plus z1 k. So this is position vector, let it be r1. ठीक आहे. हा असा दाखवला. त्यानंतर समजा त्याने a पासून b कडे त्याची मुवमेंट झाली, मग इथे पोझिशन वेक्टर आहे समजा r2 बार, विच इज x2 I प्लस y2 j प्लस z2 k. ठीक आहे. नाउ इफ यू कॅल्क्युलेट द डिस्प्लेसमेंट ऑफ ऑब्जेक्ट, that is ab bar, then what we have to do? We have to take difference between these two vectors, that is r2 bar minus r1 bar. ठीक आहे. हे मी तुम्हाला डायरेक्ट सांगतोय. फॉर दॅट देयर इज अ ट्रायंगल ऑफ वेक्टर. इथे आपण ट्रायंगल जर तयार केला तर ह्या वेक्टरची दिशा ए कडे, ह्या वेक्टरची दिशा बी कडे, हे दोघे एक ऑर्डर मध्ये, म्हणून OB बार इज इक्वल टू येणार OA बार मायनस AB बार, आणि म्हणून AB बार इज इक्वल टू OB बार मायनस OA बार. या ठिकाणी आपण जर बघितलं तर आपल्याला हा वेक्टर या दिशेने आहे. सो ठीक आहे. तो डिफरन्स बिटवीन टू वेक्टर येणार इथे OA बार मायनस OB बार. सो दॅट इज व्हाय हा असा फॉर्म्युला तयार होतो. एनिवे, ते आपण वेक्टरच्या टॉप कन्सेप्ट मध्ये बघणार आहोत. सो टू कॅल्क्युलेट द डिस्प्लेसमेंट, व्हॉट वी हॅव टू डू? वी हॅव टू टेक डिफरन्स बिटवीन टू पोझिशन. नॉट ऑलवेज डिफरन्स, वी हॅव टू यूज डिफरंट जॉमेट्रिकल कन्सेप्ट्स टू फाइंड आउट द डिस्प्लेसमेंट. लाईक मी तुम्हाला एक उदाहरण देतो डिस्प्लेसमेंटचं. सी, डिस्प्लेसमेंट व्हेक्टर क्वांटिटी असल्यामुळे तुम्हाला तिथे व्हेक्टर अल्जेब्रा वापरावा लागतो, आणि त्यासाठी वेगवेगळ्या टेक्निक्स तुम्हाला अडॉप्ट करावं लागतील. लाईक मी तुम्हाला एक डिस्क्रिप्शन मध्ये सांगितलं की माझा ऑब्जेक्ट इनिशियली ॲट ए पोझिशन आहे, ते 10 मीटर नॉर्थ कडे गेलं बी पोझिशनला, त्यानंतर ते नॉर्थ पासनं ईस्ट कडे गेलं ते 5 मीटर आणि सी पोझिशनला जाऊन थांबलं. तर इन दॅट केस माझं डिस्प्लेसमेंट किती झालं? सो मित्रांनो, इथे डिस्प्लेसमेंट काय असणार आहे? डिफरन्स बिटवीन टू पोझिशन. ही इनिशियल पोझिशन आहे आणि ही फायनल पोझिशन आहे. ठीक आहे. ही काय आहे? फायनल पोझिशन. सो AC जे आहे दॅट इज डिस्प्लेसमेंट. मग आता इथे AC काढण्यासाठी यू डोंट हॅव वेक्टर, यू कॅन सॉल्व सेम प्रॉब्लेम युजिंग वेक्टर मेथड ऑल्सो.
पण आतापर्यंत 10वी पर्यंत तुमचं जर नॉलेज कन्सिडर केलं तर हा एसी कसा काढायचा, सरळ सळीत राईट अँगल ट्रायंगल तयार झालेला आहे. यू कॅन यूज पायथागोरस थेरम टू फाइंड आउट एसी. सो एसी इज इक्वल टू काय येणार आहे इथे, स्क्वेअर रूट 10 स्क्वेअर प्लस 5 स्क्वेअर दॅट इज स्क्वेअर रूट 125. सो याला पुढे सॉल्व्ह करून यू कॅन फाइंड आउट द डिस्टन्स डिस्प्लेसमेंट एसी, इट्स मॅग्निट्यूड. आता याची डायरेक्शन काढायची म्हणल्यावर यू हॅव टू यूज व्हेक्टर मेथड फॉर दॅट, राईट. सो याची डायरेक्शन काय असणार आहे, हॉरिझॉन्टल बरोबर केलेला अँगल. म्हणजे हा इथे नॉर्थ कडे जातोय, हा ईस्ट कडे जातोय, म्हणजे याची डायरेक्शन इथे किती येणार आहे, नॉर्थ ईस्ट येणार आहे आणि ती 45 डिग्री असणार आहे, राईट. सो हा पुढचा ऍडव्हान्स भाग शिकण्यासाठी तुम्हाला याचे जे डिटेल लेक्चर आहे ते अटेंड करावं लागेल. त्यासाठी जे 10वीला मुलं आहेत, आय विल सजेस्ट देम नेवासा, शेवगाव, सोनई परिसरातील असतील तर जॉईन गायरस अँड लर्न दिस कन्सेप्ट इन डिटेल. आणि जे मुलं बाहेर गावचे हे बघत असतील, सी रिमेंबर हे लेक्चर्स पहा अँड देन स्टार्ट युअर 11th स्टँडर्ड स्टडी, राईट. सो आपण आजचा टॉप कन्सेप्ट बघितला, डिस्प्लेसमेंट. सो डिस्प्लेसमेंट इज नथिंग बट द शॉर्टेज डिस्टन्स बिटवीन टू पोझिशन्स or the difference between final and initial position. Displacement can be positive, can be negative, can be zero depending upon the position, right. समजा ऑब्जेक्ट नवीन पोझिशन घेतो इन द डायरेक्शन ऑफ फोर्स, डिस्प्लेसमेंट पॉझिटिव्ह, अपोजिट डायरेक्शनने जातोय निगेटिव्ह, परत त्याच पोझिशनला येतो तर झिरो, राईट. सो दिस इज अबाउट द डिस्प्लेसमेंट ऑफ ए ऑब्जेक्ट, द सेकंड मोशन पॅरामीटर, राईट. आता याला जो पॅरलल मोशन पॅरामीटर आहे तो आपण डिस्टन्स नावाचा तो आपण सेपरेट लेक्चरमध्ये कव्हर करू, ठीक आहे. थँक्यू.